हॅलो, अरे कुडाळा घे, भाजीची गाडी पाठव, सावंतवाडी घे आणि पणजी घे आणि उरलेली एक दोडा मार्गात पाठव. व्यवहाराचा मग बघूया रे, पाठवून दे तू. चल पाठे काय बघूया मग. चल हा चल बरं चल. व्यवहार चालले रे तुझे बाबा. माझ्या कोरोनात सुद्धा तुम्ही दामल्यात हा, पैसो केल्या छाव. काय ना रे बाबा, तुका तसं वाटतं आता, पण काय ना पैसो ना आम्ही कसे जगतो ते आमचं होय का? काय सांगतलं. मग हे तुझा कसं चाललं आता? आमचं कोरोना सगळं बंद काम रे. आता महिनोभर बेकार राहशी. आता तुझा चालला तर काहीतरी पैसे दी चल आता. पैसे माझ्याकडे मागताय तो बरा. आता माका 10,000 दी तुझ्याकडे, ही खांग पैसो काहीतरी. साप कंटाळो इल्लो जीवात, ही खातो आणि मरतो. मग माझ्याकडे पैसे नव्हते रे, पण हुंदरांग मारूक मरे. आता बाजारात गेलो, हुनीर खूप झाले तर ही घाडला आहे बघ. तर आता पैसे ना, पण ह्या आता घेऊन मित्रासाठी काय पण रे. ही खाऊन तुका मरायचं आलं ते बघ आता काय तर. मी मग आटतो दुसरा औषध. घे तू. कितके वय होते तुका ते पैसे? कितके वय होते सांग, कितके वय होते? 100. तसं आमचं चालला रे बरा. कळला मग 100च मग हे घेत चालला आता. चालला रे, साधारण चालला ते तुका दवर. हा आणि हुनीर बिनीर आणि हे मारूचे बिरूचे आदले हे हवार. कळला आता? नको एक तर तू. नको आता काय करतो घेऊन जाते. मग देतो हा तुझे पैसे. अरे देऊन नसले तरी चालतं, हे तुका दवर. हो बरं. ते हुनीर बिनीर सगळे मार. हा काय रे देवा, शी रोकडो दिले काढू असं बोल तू म्हणा. जीवावरचा तर 100 रुपये निभावला म्हणा, बरा झाला. याला कोण काय करतो होतं.